2 दिसां आदीं गोंयचे ट्रॉलर महाराष्ट्रांत धरल्यात. ताचे उपरांत गोंयांत एका आमदाराचेर आरोपूय जाल्लो. आरोप जाल्या उपरांत आमदारान ती बोट आपली न्ही, आपल्या नांवार ती बोट ना, आरोपात तथ्य ना म्हूण जाप दिल्ली. महाराष्ट्रात एलईडीचेर खर बंदी आसा. सरकार उलोवन दाखयना, कृतींतल्यान सिद्ध करता. महाराष्ट्रांत धरिल्ल्यो नुस्तेमारी बोटी परत मेळपाचे चान्सूच ना म्हूण महाराष्ट्राचो नुस्तेमारी मंत्री नितेश राणे सांगता. काल गोव्यातल्या 2 एलईडी नौकांवर महाराष्ट्रात कारवाई झाली. मंत्री म्हणून तुम्ही काय सांगाल? माझं अभिनंदन करायला पाहिजे. एलईडीच्या बाबतीमध्ये आपले शासनाची राज्य सरकार म्हणून आमची जी भूमिका आहे ती आम्ही बोलण्यापलीकडे कृतीतून दाखवून दिलेली आहे. काही दिवसा अगोदर मालपीकडून आलेल्या बोटी असतील, आता गोव्याच्या एलईडी हे आमच्या राज्यामध्ये सहन होणार नाही, आमची पॉइंट ब्लँक भूमिका आहे. म्हणून कुठल्याही बाबतीचे आम्ही गय करणार नाही आणि जे येतील त्यांना परत पाठवण्याची काही सोय नाही. म्हणून माझ्या खात्याच्या अधिकाऱ्यांचं मी कौतुक करीन, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.